शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, आपल्याकडे 3 फेज लाईट आहे, सर्व काही व्यवस्थित आहे, तरी पण आपली मोटर जी आहे ती चालू होत नाही किंवा आपला जो स्टार्टर आहे तर तो बटन चालू केल्यानंतर चालू होत नाही। तर नेमका काय प्रॉब्लेम आहे, तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। तुम्हालाही कधीतरी हा प्रॉब्लेम नक्कीच आला असेल तर आपल्याला काय करायला पाहिजे तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेल। तर मित्रांनो, आता बघू शकता आपल्याकडे तिन्ही फेजमध्ये लाईट आहे। तुम्हाला एकदा चेक करून दाखवतो। बघू शकता 1 2 आणि 3 या तिन्ही फेजमध्ये लाईट आहे, तरी पण माझा जो स्टार्टर आहे तो ॲटो स्विचवरती चालू केल्यानंतर तरीही चालू होत नाही। आता हे ॲटो स्विचवरतीच ठेवलेलं आहे। तर आता आपण एकदा बटनवरती चालू करून बघूया। बटनवरतीही चालू होत नाही। आता ज्यावेळेस मी पट्टी उचलेल त्यावेळेस बघू शकता मोटर चालू होत आहे। इथं स्पार्किंग होत आहे थोडं थोडं, तुम्ही पाहू शकता परत अजून एकदा। तर नेमका काय प्रॉब्लेम असेल, मोटर का चालू होत नाही? तर एक महत्त्वाचं कारण असतं, आपले जे हे बंद करायचं बटन आहे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी। तर आपल्याला त्या सगळ्यात आधी हे बटन एकदा प्रेस करायचं आहे, दाबून ठेवायचं आहे। दाबल्यानंतर परत चेक करून बघायचं मोटर चालू होते का। तर हे बटन दाबल्यानंतर ही मोटर चालू होत नाही। तर आता दुसरा काय प्रॉब्लेम असू शकतो, तर ही जी कॉईल आहे स्टार्टर सुरू करण्यासाठी, तुम्ही खाली पाहू शकता स्टार्टरच्या ही जी खालची कॉईल आहे, एनओसी कॉईल म्हणतात तिला। तर ही कॉईल चालू आहे का नाही हे आपण कसं बघायचं, त्यासाठी आपल्याला एक बल्ब लागणार आहे। तुमच्याकडे टेस्टर असेल तरीही काही प्रॉब्लेम येणार नाही, तरी मी तुम्हाला समजण्यासाठी बल्ब घेऊन आलेलो आहे। तर एकदा आपण बघूया कॉईलमध्ये काही प्रॉब्लेम आहे का नाही ते। तर आपल्याला काय करायचं, कॉईलची जी एक वायर आहे तर ते आपल्याला वायर सोडून ठेवायची। एक जी वायर आहे तर ते बाजूला घ्यायची, अशी काढून ठेवायची। आता काढल्यानंतर जी आपली बल्बची वायर आहे तर ती बल्बची वायर आपल्याला एकदा तिथे लावून बघायची। तुम्हाला एकदा बल्बची वायर, आता ह्या जी वायर आहे आपला जे कॉईल, तर इथं या ठिकाणी लावल्यानंतर बघू शकता बल्ब चालू होत नाही, दिसत असेल। आता या ठिकाणी लावल्यानंतर बल्ब चालू होतोय। तर मित्रांनो, काय झालेलं आहे, जे आपली एनओसी कॉईल आहे तर ती कॉईल खराब झालेली आहे। आपल्याला दुसरी कॉईल त्या ठिकाणी टाकावी लागेल। तर मी तुम्हाला दुसरी एक एनओसी कॉईल आहे माझ्याकडे, तर ती कॉईल दाखवतो। तर अशा प्रकारे ही कॉईल असते। तर आपल्याला ही कॉईल या ठिकाणी टाकून घ्यायची आहे, नवी कॉईल आणायची आहे, किंवा तुमच्याकडे एखाद्या जुन्या स्टार्टरची कॉईल असेल तरीही तुम्ही ती टाकू शकता। मित्रांनो, कॉईल टाकण्याच्या अगोदर आपल्याला फ्यूज जे आहेत ते आपल्याला काढून ठेवायचे आहेत। आता आमच्या फ्यूज या ठिकाणी या बोर्डात ठेवलेले आहेत, तर ते आपण काढून घेऊयात। तर अशा पद्धतीने आपल्याला तिन्ही फेज काढायचे। फेज काढून झाल्यानंतर आपल्याला हे जे पट्ट्या असतात ते आपल्याला इथं जो एक नट दिलेला आहे तो काढून घ्या, हे बाजूला ठेवायचं आहे काढून। आता ही कॉईल काढणं अवघड असं काहीच नाही। या ठिकाणी पाहू शकता 2 आकडे दिलेले आहेत खाली, तर ते आपल्याला मारतूलच्या साह्यानं असं आतमधनं ओढून घ्यायचं आहे बाहेर। बघू शकता आपली ही कॉईल बाजूला निघलेली आहे। आपण ही कॉईल या ठिकाणी ठेवूया आणि आपली जी दुसरी कॉईल आहे आपली नवीन, तर ती कॉईल आपण टाकून एकदा बघूया मोटर चालू होते का नाही ते। आपली जी नवीन कॉईल आहे आपण कशीही टाकू शकतो, अशी जरी टाकली तरी काहीच अडचण नाही, कशीही टाका तुम्ही। तर आपण अशा पद्धतीने टाकून घेऊया। टाकण्यासाठी अवघड हे नाही, फक्त आपल्याला याला आतमध्ये सरकवायचं आहे। आता एका हाताने जरा प्रॉब्लेम येत आहे, बघूया बसेल तर 2 मिनटं मोबाईल खाली ठेवतो आणि बसून तुम्हाला हे करतो। बघू शकता मित्रांनो, आपली कॉईल आता बसून झालेली आहे आणि या ज्या 2 वायरी आहेत कॉईलच्या साईडनं, तर त्याही वायरी आपल्याला या ठिकाणी जोडून घ्यायच्यात। आपल्याला ह्या दोन्ही वायर जोडायच्यात। जोडल्यानंतर जे आपण काढून ठेवलेलं आहे तर ते पण बसून घेऊयात पट्ट्या। आता हे पूर्ण टाईट केलेलं आहे। आता बघू शकता आपला स्टार्टर वर्किंगमध्ये आहे। आता मी एकदा फ्यूज टाकतो।
तर आपल्या तिन्ही फेज टाकून झालेले आहेत मित्रांनो. तर एकदा बघूयात आपण चेक करून. आता ॲटो स्विचमध्ये लाईट लागलेली आहे, टायमिंगची लाईट चालू झाली आहे. आता 1 मिनिट वेट करावं लागेल आपल्याला. मित्रांनो 1 मिनिट कंप्लीट झालेलं आहे. आपण आधी ॲटो स्विचवरून बघूया मोटर चालू होते का. ॲटो स्विच जरा 1758 असल्यासारखा झाला आहे, परंतु काम करतो व्यवस्थित. बघू शकता मोटर चालू झालेली आहे. तर ही जी कॉईल आहे, तर ही कॉईल आपली जळालेली आहे. हिच्यात काहीतरी प्रॉब्लेम असेल, त्यामुळे जो आपला स्टार्टर आहे तर तो चालू होत नव्हता. तर अजून एकदा तुम्हाला बटनवरही चालू बंद करून दाखवतो. हे बघा बटनवरती चालू झाली. तर तुम्हाला ही असा कधी प्रॉब्लेम आला असेल तर तुम्ही आपली जी कॉईल आहे तर ती कॉईल एकदा चेक करून बघा. मी चेक करायची कशा पद्धतीने सांगितले. आपल्याला एक वायर काढून घ्यायची आहे आणि दुसरे ही जी वायर आहे फ्यूज टाकून ठेवायच्यात आणि ह्या वायरमध्ये बल्बच्या साहाय्याने करंट येतो का इकडच्या अलीकडच्या साईडला, तर ते चेक करायचं आहे. आणि भरपूर शेतकऱ्यांना माहीत नसतं की स्टार्टरला नेमका काय प्रॉब्लेम झाला आहे. ते डायरेक्ट एखादा फिटरला किंवा टेक्निशियनला घेऊन येतात आणि 200 ते 300 रुपये त्यांना देतात. फक्त आपल्याला कॉईल तर स्वतः विकत आणावी लागते. तर उगाच 200 ते 300 रुपये वायाला घालवू नका. आपण स्वतःही भरपूर कामं करू शकतो. अवघड काहीच नाही. पक्कड मारतूल तुमच्याकडं प्रत्येक शेतकऱ्याकडं असतंच. तर त्याच्या साह्यानं आपण ही छोटी मोठी जी कामं आहेत तर ते आपण घरच्या घरी करून घेऊ शकतो. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.